दिवचलेचो विकास हो एकमेव ध्येय धरून हांवें सरकाराक तेंको दिला। दिवचलेत खूबशी उदरगत जावपाक जाय। तातूंत सरकाराचो तेंको आसल्यार कामां बरी सुरळीत जातली म्हण दिवचलेचो नव्यान निवडून आयिल्लो अपक्ष आमदार डॉ. शेटये उलयला। RDXGOA ब्युरो रिपोर्ट। तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आणि नंतर भाजपला पाठिंबा दिला। कशा पद्धतीने अचानक चेंज कसा झाला, काय निर्णय कसा हे झाला भाजपला पाठिंबा देण्याचा? निवडून आल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी बोललो आणि सगळ्यांचं म्हणणं होतं माझा एकच ध्यास होता बिचोलीचा विकास व्हायचा। आणि मी जेव्हा भाजपच्या लोकांशी बोललो, त्यांच्या निरीक्षकाशी बोललो, त्यांच्यानी मला सांगितलं बिचोलीचा विकास व्हायला आम्ही तुम्हाला सर्वपर्यंत मदत करू। त्या एकाच मुद्द्यावरती मी BJP गव्हर्नमेंटला सपोर्ट केलेला। पाटणेकरांनी विकासाकडे दुर्लक्ष केलं होतं असं तुमचं म्हणणं आहे का? मी माझे फुल कॅम्पेनिंगमध्ये मी असं कधीच कोणावरती बोट ठेवलं नाही की यांनी हे केलं ते केलं असं नाही मी कधीच म्हटलं। एव्हरीबडी मस्ट हॅव डन द बेस्ट व्हॉट ही कॅन डू। आय फील आय कॅन डू बेटर फॉर बिचोली। पण भाजपच्या विरोधात सगळ्या पक्षांनी तुम्हाला समर्थन दिलं होतं असं नाही आहे। मला सगळ्या पक्षांनी तिकीट दिलेली होती, भाजपने पण दिलेली होती, पण माझं कसं असतं मी जेव्हा एकदा शब्द कोणाला देतो त्या शब्दाला ठाम राहतो। मी अपक्ष म्हणून निवडून येणार मला सांगितलं होतं। कुठच्या नाही, काँग्रेसचा कॅन्डिडेट होता, MGचा TMCचा कॅन्डिडेट होता, सगळ्यांचे कॅन्डिडेट होते। आता काय त्यांनी प्रॉमिस केलं तुम्ही ज्यावेळी पाठिंबा दिला त्यावेळी? बिचोलीचा विकास आणि मिनिस्ट्री होते तिथे आम्ही कांयच उलोवंक ना। म्हाका फक्त बिचोलचो विकास करपा जाय, म्हजे डेव्हलपमेंट, आमचे इंडस्ट्रियल इस्टेट सुरू करपा जाय। आमचे जे बिचोलेन इंडस्ट्रियल इस्टेट गोव्यान 2001 20 अलर्ट जाल्ले, 19 सुरू जाला, आमची एक सुरू जावंक ना। अनएम्प्लॉयमेंट हो मेजर इश्यू आसा आमचो। इल्ल्या तिसऱ्या घरान भुरगो बेकार आसा, गव्हर्मेंट जॉब सोडत प्रायवेट जॉब मेळना। हे जॉब म्हाका सुरू करपाक जाय, तांचे भुरग्यांचे जॉब दिवपाक जाय। इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट आसा आमचो, कदंबा बस स्टँड आसा आमचे, एक थिंगा बिचोलेन सगळ्यात बरें एक स्कूल चलतालें, ताचें काम कितले दीस पेंडींग आसा। फायर डिपार्टमेंटाची बिल्डींग पेंडींग आसा। एडमिनिस्ट्रेटिव्ह ब्लॉक आमी एकीकडे करपाचो आमचो हे आसा। आमच्याकडे कला भवन ना, म्हणजे रवींद्र भवन साखळे गेला। अपग्रेडेशन जे हॉस्पिटल आसा आमचे ते अजून कम्युनिटी हेल्थ सेंटर आसा। इट हॅज टू अपग्रेडेड टू सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल। हे पाटणेकर करण्यात अपयशी ठरले किंवा याच्या पूर्वीचे आमदार? मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं माझं तसं नाही आहे की ह्याने हे केलं नाही त्यांनी केलं नाही। तांच्यान जे जाता ते त्यांच्यानी बाबतीत बेस्ट पद्धतीन केल्लें आसा। कशें आसता कमी अशें दिसतालें। कदाचित लोकांक दिसलें की दोतोर शेट्ये कॅन डू स्टील बेटर। दोतोर शेट्ये इज अ मॅन ऑफ वर्ड, सो they have put a fee. So for development you require the ministry, no? सिंपल पळय, MLA सुद्धा म्हणून खूप कामां करू शकतात, पण कशें आसा जर सरकारचो पाठिंबो आसा जाल्यार डेफिनेटली काम स्पिडीन जातलें। आमकां लास्ट कितली वर्साचें काम पेंडींग आसा, ते 20-22 कितलेशेच पेंडींग आसा, ते आमकां स्पिडीन घेवंक जाय। आय गॉट अ बिग टार्गेट इन नेक्स्ट 5 years टू लुक ॲट। सगळ्यात पहिला पाठिंबा तुम्ही दिला, सरकारने जर मंत्रिपद दिलं तर तुम्ही स्वीकारणार ना? नक्कीच असू।